विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। खूप आनंदी आहे, मी खूप खुश आहे। एवढा आनंदी आहे की आता हे शब्दात व्यक्त करताच येत नाही आनंद। या छोट्याशा व्हिडिओसाठी एवढे रिटेक झालेत ना की तो आनंद म्हणजे अक्षरशः शब्दात सांगता येत नाहीये। 1 लाख सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेत। मी तुम्हाला सांगू का, आज तुम्ही हा व्हिडिओ बघताय, काल रात्रीच 12 वाजेच्या दरम्यान हे एवढे सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले। मी तुम्हाला सांगू का, व्हॉट्सअपला त्या क्षणालाच मला एवढे मेसेज आलेत ना, एवढं प्रेम तुमचं आहे ना आपल्या चॅनलवरती, लक्षात घ्या। म्हणजे तो आनंद शब्दात व्यक्त करणंच कठीण नाहीये। बरं, आता महत्त्वाचं, 1 लाख सबस्क्रायबर तर कंप्लीट झाले, मग हा प्रवास थांबला का? बिलकुल नाही। हा प्रवास असाच सुरू राहणार आहे, लक्षात घ्या। तुमच्या सहकार्यानं असाच सुरू राहणार आहे। मला ना एक जाणीव झालेली आहे की जबाबदारी माझ्यावरची खूप वाढलेली आहे। ओके, हा मान्य करतो मी की लाखो चॅनल आहेत की जे आपल्यापेक्षा सबस्क्रायबर त्यांचे जास्त आहेत। एज्युकेशनल फील्ड सोडून बोलतोय बरं का मी। पण मी तुम्हाला खरं सांगू का, गेल्या 2 वर्षातला जो प्रवास आहे ना, खरोखर म्हणतो ना आपण स्वप्नवत म्हणतो ना आपण, म्हणजे ॲक्च्युली ना कधी कधी वाटतं हे खरोखर शक्य झालंय का। एक तर मराठीमधून शिकवतोय आपण, मराठी चॅनल आहे आपलं, आणि एवढाच प्रतिसाद मिळेल का असा एक प्रश्न क्षणभर सुरुवातीला माझ्या मनात निर्माण झाला होता। पण मला तुम्हाला सांगायचं आहे, काय सांगायचं आहे की जर एखादी गोष्ट तुम्ही ठरवली ना, नाही करायचंच आहे आपल्याला, तर ती काहीच अवघड ठरत नाही आहे। सिरियसली, मी माझ्याच अनुभवातून तुम्हाला सांगतोय की गेले 2 वर्ष परिस्थिती बिकट होती, पण खरोखर सांगू का, प्रत्येक गोष्टीला सोल्युशन मला मिळत गेले। ओके, आणि मला खरं सांगण्यात अतिशय आनंद होतोय की लाखो मुलांपर्यंत आपण पोहोचलो, लाखो मुलांना फायदा झाला, आणि हेच माझं स्वप्न होतं। महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे। आणि यूट्यूबमुळे माझं एक स्वप्न आणखीन पूर्ण झालंय की अतिशय कमी फीजमध्ये तुम्हाला अतिशय दर्जेदार असं शिक्षण मिळतंय। एकलव्य बॅच असेल, इम्पल्स बॅच असेल, आपला क्रॅश कोर्स असेल, तुम्हाला ना अतिशय योग्य असं मार्गदर्शन मिळालंय आणि कितीतरी मुलांचा रिझल्ट चांगला लागलेला आहे। बरं, मी तुम्हाला काय सांगितलं, हा प्रवास थांबणार नाहीये बिलकुल। डेली टार्गेट्स तर आपण कालपासून द्यायला सुरुवात केलेत, फक्त छोटासा बदल असा आहे की सह्याद्री ट्युटोरियल्स प्लस या चॅनलवर आपण डेली टार्गेट प्रोव्हाइड करतोय। मग 2022च्या बॅचला मला रिक्वेस्ट करायचं आहे, जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा। डेली टार्गेट तुम्हाला त्या चॅनलला मी प्रोव्हाइड करतोय। बरं, आता महत्त्वाचं म्हणजे काय बघा, मी तुम्हाला सांगतो की या प्रवासात मी एकटा नाही आहे। ओके, माझी मुलं असतील, सहकारी असतील, जगदाळे सर असतील, साळुंके, बघा आता नाव इतकी जणांची घ्यावे लागतील ना मला, की कारण सगळेच माझ्यावर तुम्ही आहे। तर एकदा पुन्हा काय करतो की सगळ्यांचे एकदा मनापासून आभार मानतोय। ओके, आणि तुमचा सपोर्ट असाच राहू दे। ओके, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद।